या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। पेन्शनचं मिशन संपलं, संप मागे। नगराध्यक्ष समीर नलावडेंचा दिलदारपणा, स्वखर्चातून सर्व्हिस रोडचं पॅचवर्क। आणि मंत्री केसरकरांच्या घरासमोर ठाकरे गटाचा मोर्चा, पोलिसांनी घेतलं ताब्यात। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण, निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 02367 234000। ज्या खेडमधील मैदानावर ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची सभा झाली होती, त्याच मैदानावर CM शिंदेंनी सभा घेत पलटवार केला। या सभेवर ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी टीका केली आहे। ही विद्यार्थ्यांची सभा असल्याचं म्हणत खिल्ली उडवली आहे। एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री यांची सभा झाली। ही सभा म्हणजे आता जी विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे आणि त्या परीक्षेमध्ये एखादा पेपर फुटतो आणि पेपर फुटल्यानंतर त्याची कॉपी किंवा तो पेपर फुटल्यानंतर त्याची उत्तरपत्रिका जी लिहिली जाते आणि अभ्यास केलेल्या मुलापेक्षा जास्तीत जास्त मार्क मिळवावे असा जो प्रयत्न होतो, तरी सुद्धा खऱ्या अर्थानं जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याच्या बरोबरीचे मार्क सुद्धा पेपर फुटून सुद्धा ज्या विद्यार्थ्याला मिळत नाही असा तो विद्यार्थी असतो। आणि म्हणून कालची जी सभा झाली ती विद्यार्थ्यांची सभा झाली। पेपर मी एवढ्या करता फुटला म्हटलं की आमची माननीय उद्धव साहेबांची सभा ही 5 मार्चला झाली, त्याच मैदानावर झाली आणि म्हणून त्यांच्या समोर आमच्या सभेचा विक्रम आणि आमच्या सभेचा उच्चांक हा त्यांच्या डोळ्यासमोर होता। त्यामुळे त्यांनी जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्रातून माणसं नेली, परंतु तरी देखील ते आमच्या सभेच्या जवळपास येऊ शकले नाहीत। म्हणून मी त्यांना विद्यार्थी म्हणतो। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 9393 9422 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। सध्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जुन्या पेन्शनसाठी 8 दिवस सुरू असलेला संप अधिकच तीव्र करण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातही जुन्या पेन्शनसाठी सर्व शासकीय कर्मचारी हे आंदोलनात उतरल्यामुळे बहुतेक प्रशासकीय कामे ठप्प झाली आहेत। तर कणकवली पंचायत समितीच्या आवारात थाळी वाजून शासनाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला। सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली।
पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची, एकच मिशन, एकच मिशन. महाराष्ट्रामध्ये जुन्या पेन्शनसाठी सर्वच कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. आज सोमवारी कणकवलीमध्ये पंचायत समितीच्या आवारात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी असतील, आरोग्य असतील, कृषी कर्मचारी असतील, पंचायत समिती असतील किंवा सर्वच विभागाचे जे कर्मचारी, क्लार्क असतील, क्लेरिक असतील, सर्वच हे डिपार्टमेंटचे कर्मचारी महाराष्ट्राचे आक्रमक झालेले आहेत. आणि या ठिकाणी हे आंदोलन करत आहेत. एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा देत आहेत. आमदार खासदार तुपाशी, कर्मचारी मात्र उपाशी, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत ह्या संघटनेचे कर्मचारी वारंग साहेब आहेत. वारंग साहेब, काय नेमकी भूमिका आहे, काय सांगता आपण शासनाकडे? एकच मिशन जुनी पेन्शन या मागणीसाठी पूर्ण राज्यभर 14 मार्चपासून संप सुरू झालेला आहे. काही जवळपास 100% सहभाग यामध्ये आलेला आहे. जे संघटना मागे राहिलेल्या होत्या त्या सुद्धा या संपात आता सहभागी झाल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत म्हटलं तर महाराष्ट्र हा देशाला दिशादर्शक आहे. 2003 मध्ये खाजगीकरणाचं आणि NPSचं जे रोपटं लावलं गेलं त्याची आता कटुफळं दिसू लागलीत. आमचे कर्मचारी आता रिटायर होऊ लागले, त्यांची कुटुंब वाऱ्यावर पडू लागलीत आणि आजच्या घडीला एक कठीण आणि भयंकर असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि त्यासाठी संपूर्ण संवर्ग या ठिकाणी पेटून उठलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर जर सगळं पाहिलं असेल तर कोणत्याही क्षेत्रात कोणतंही कार्यालय सुरू नाही, कोणती शाळा सुरू नाही, कोणतं आरोग्य केंद्र सुरू नाही, अशा पद्धतीचे न भूतो न भविष्यती असा हा संप या ठिकाणी सुरू झालेला आहे. शासन या बाबतीत अत्यंत निगेटिव्ह पद्धतीने काम करत आहे. प्रत्येक गोष्टीत शासनाला जर निर्णय घेताना कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नसेल तर शासन केवळ अभ्यास समित्या, अभ्यास गट नेमून आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. त्यामुळे शासनाला मी या ठिकाणी आवाहन करेन की लवकरात लवकर आपल्याला जाग यावी आणि हा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर निकाली काढावा. नाहीतर ही पेटलेली आग कोणाची राग करेल हे सांगता येणार नाही. इतका महाभयंकर असा हा मोर्चा आणि हे संप सुरू आहेत. जगाचा जर इतिहास पाहिला असेल तर जगात ह्या कामगार शक्तीनेच जगाच्या राजकीय उलटापालटी केलेल्या आहेत. जुलमी राजवटी उलटून टाकलेत. हा इतिहास त्यांना विसरून चालणार नाही. त्यामुळे कृपया त्यांना जर असं वाटत असेल तर तब्बल आमच्याकडे 18 लाख जे कर्मचारी आहेत त्यांची जर गणितं काही वेगळी असतील तर मी सांगतोय की जवळपास महाराष्ट्रामध्ये 5.5 कोटीचं मतदान होतं आणि आमच्या 18 लाख कर्मचाऱ्यांनी स्वतःचं कुटुंब आणि मित्र यांचा जरी गोळा बेरीज केली तरी जवळपास 2,30,00,000पर्यंतची बेरीज होईल की ज्या कोणत्या एका पक्षाला 30%च मतं पडतात जो निवडून येणारा असतो. त्यामुळे आम्ही जर ठरवलं तर ते आमच्यावर जो आरोप करतात की आम्ही राजकारण करतोय, राजकारण आम्ही करत नाही. आम्ही आमच्या कर्तव्याशी इमान राखतोय. पण जर या राज्यकर्त्यांचीच इच्छा असेल की आम्ही राजकारण करावं तर निश्चितपणे आम्ही राजकारण सुद्धा करण्यासाठी हे आम्ही गणित या ठिकाणी सांगतोय. या गणिताचा तुम्ही आवर्जून अभ्यास करावा. ज्यावेळी आम्ही ठरवू, ज्यावेळी हे 25 ते 30% मतदान एका बाजूला होणार असेल तर नेमकं काय होणार आहे याचाही विचार त्यांनी केला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर सुबुद्धी व्हावी. विनाशकाळे विपरीत बुद्धी न होता त्यांनी लवकरात लवकर कोणताही अहंकार न बाळगता ह्या कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे ती लवकरात लवकर मागणी मान्य करावी. कारण NPSच्या माध्यमातून म्हणत असाल किंवा आणि कोणत्याही माध्यमातून तर शासन आता खाजगीकरण आणि कंत्राटीकरणच्या बाजूला आहे. आज जर पाहिलं तर शासन करते असं म्हणतायत, शेतकऱ्यांना सामान्य जनतेला आमच्या विरुद्ध पेटवतायत, बुद्धिभेद करतायत की त्यांना सांगतायत की कर्मचाऱ्याला खूप पगार झालाय, खूप त्यांच्याकडे पैसे आलेत की आणि तुम्हाला काय मिळतंय. त्यांनी ते आमची तुलना आमच्या कर्मचाऱ्याची, आमच्या सर्वसामान्याची तुलना, शेतकऱ्याची तुलना आमच्या कर्मचाऱ्याच्या पगाराशी न करता त्यांनी स्वतःची करावी. स्वतःच्या मालमत्ता, स्वतःच्या देशा परदेशातल्या मालमत्ता, तुम्हाला तुमच्या शेतकऱ्याचं ज्याचं तुम्ही दायित्व घेतलंय त्याची तुलना तुम्ही आमच्याशी करू नका, स्वतःशी करा. आमचा शेतकरी जर खूप मोठा झाला, तुमच्या तोडीचा झाला तर आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. आम्ही पुन्हा एकदा आवर्जून सांगतोय की शासनाने अजूनही वेळ गेलेला नाही. लवकरात लवकर सावध व्हावं. उद्यापासून आमचे यापेक्षा जोरात मोर्चा सुरू होतील. उद्या आम्ही बाईक रॅलीच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर आंदोलन करू. परवा काळे झेंडे घेऊन या राज्य शासनाचा आम्ही निषेध करू. त्या पुढच्या दिवशी आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीसहित या ठिकाणी या आंदोलनात सहभागी होणार आहोत. शासनाला वाटत असेल महाभारतातल्या शकुनी मामासारखी त्याची जर प्रवृत्ती असेल, छळ आणि कपट करून माणूस कायमस्वरूपी विजयी होत नाही. त्यांना जे वाटतंय, कोणाला तरी कोर्टात पाठवलं, कोणाच्या तरी विरोधात काही केलं, कोणाला तरी आमच्या विरुद्ध पचवलं, ही छळ आणि कपट ही कायमस्वरूपी होणार नाही. तुम्ही जर नगरपंचायतीच्या शाळेत शिकला असाल तर आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत.
तुमची शाळा आम्ही गेली कित्येक वर्ष पाहतोय. त्यामुळे तुम्ही सुद्धा या ठिकाणी सावध व्हावं आणि लवकरात लवकर निर्णय करावा. आमची जी कुटुंब रस्त्यावर आलीत, आज आमच्याकडचं इथलंच एक उदाहरण पाहिलं असेल तर आमच्या खोचरे नावाच्या एक व्यक्ती आहेत, गेल्या वर्षभर झालं त्या रिटायर्ड झाल्या, त्यांना 1 रुपया मिळालेला नाही. मित्र हो, तिच्या बाबतीतली एक व्यक्तिशा जर गोष्ट पाहिल्याचं सोडलं असेल तर पूर्ण राज्यभर ज्याचा दुसरा कोणी आधार नाही, ज्याची मुलं अजून लहान आहेत किंवा कोणते काम करत नाहीत, त्या कुटुंबावर नेमकी काय अवस्था आली असेल. ही जी अवस्था आहे, कदाचित मी तर या ठिकाणी आवर्जून सांगेल, शासनाला वाटत असेल की आम्ही कोणतरी पदाधिकारी, युनियनचे लीडर्स यामध्ये रॉकेल होतोय तर ते चुकीचं आहे. गेली 28, 30, 32 वर्ष मी राजकारण करतोय. आम्ही किती ओरडलं तरी सगळ्या संघटनांची एकी कधी होत नाही. हा जो न्याय आहे तो नियतीचा न्याय आहे. जेव्हा जेव्हा कधी कठीण परिस्थिती निर्माण होते त्यावेळी प्रत्येकाला वाटतं एक क्रांती होते, एक नियती आपला न्याय देते आणि तो न्याय म्हणजे हे आजचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये मी तर आवर्जून असं म्हणेन साहेब की बऱ्याच दिवशी 53 दिवसाचा जो संप केला गेला त्यामध्ये आमचे कोणी नव्हते. कित्येकांच्या आत्मेवरून हे पाहत असतील. आम्ही जर हात जोडून बसलो, हातावर हात घालून बसलो तर भविष्यात कर्मचाऱ्यांची अवस्था काय येईल ह्या त्या आत्म्यानं सुद्धा ते सहन झालं नसेल. कदाचित आजोबा पंजोबा स्वप्नात येतात न येतात कुणाला माहीत, त्याच्यावर विश्वास असतो नसतो, आत्म्यांचा त्याबाबत मी म्हणणार नाही. पण मी निश्चितपणे सांगेन की आजचं हे जे आंदोलन आहे, तुम्हाला माहीत असेल या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जर इतिहास पाहिला असेल, इथली जिल्हा परिषद कधी बंद राहिले नाही, इथली पंचायत समिती कधी बंद राहिली नसेल, पण आपल्याला पाहता येईल की इथलं प्रत्येक कार्यालय बंद झालंय. त्यामुळे मी आवर्जून म्हणेन की ज्या ज्या नेत्यांनी, आपल्या कर्मचारी नेत्यांनी कर्मचाऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी 53 दिवसाचा संप केला, ते कोर्टात गेले, जेल भोगलं आणि ते यावेळी अशी ज्यावेळी आमची अवस्था पाहत असतील, कित्येकांना आणखी काही काळाने अनुभव येईल. कारण हे जे चुकीचं विषारी रोपटं लावलं गेलं त्याला जवळपास 17-18 वर्ष झाली. 17-18 वर्षात काही फळं दिसू लागली, ती इतकी कठोर आणि इतकी कडू आहेत की भविष्यात आमचा जो 35% वर्ग रिटायर्ड होणार आहे त्यांच्या आयुष्याची धुळधाण झाल्याशिवाय राहणार नाही. हा प्रश्न किंवा ही व्यथा किंवा संघटनेची झालेली हाल पाहूनच कदाचित वरच्या जे ह्या आंदोलन केलेलं होतं, जे जागतिक आंदोलन, जागतिक स्तरात याची नोंद घेतली, असं आंदोलन केलेलं त्या आत्म्याने आम्हाला प्रेरणा दिली. त्यामुळे आमची या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा करतोय की कोणत्याही परिस्थितीत जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय आमचं हे आंदोलन थांबणार नाही. शासनाने वेळीच सावध व्हावं, विषयाची परीक्षा घेऊ नये, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी मी एकच सांगेन की आम्हाला बाकी काही एक नकोय. आताच त्यांनी काल मंत्रिमंडळामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन डिक्लेअर केलं. अरे पण मी म्हणेन, ज्या माणसाला 2000-3000 पेन्शन मिळणार त्याच्या कुटुंबाला तुम्ही काय देणार? फक्त ते गाजर दाखवलेलं आहे की आम्ही तुम्हाला कुटुंब निवृत्ती देतो आणि मृत्यू उपदान देतोय. मृत्यू उपदान का मेल्यानंतर म्हणजे हे सगळं मिळण्यासाठी मरायला हवं त्या कर्मचाऱ्याला. कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदानासाठी काय करायला पाहिजे? आमच्या कर्मचाऱ्याला मरायला हवंय. आणि शासनाची आज हीच इच्छा आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याने मरावं. NPS धारक मध्यंतरी एक GR काढला की 10 लाख रुपयाचं अनुदान देणार कोणाला? जो कर्मचारी 10 वर्षाच्या आत मृत्यू झाला त्याला. मग 11व्या वर्षी मेलेला काहीच नाही. आणि मला वाटते आज आमच्या ते 10 लाख रुपये 10 वर्षाच्या आतील मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्याला अद्यापर्यंत मिळालेला नाही. आज ही आमचीच व्यथा नाही, तर आज बॉर्डरवर आमचे सैनिक आज जीवाचं रान करून आज देशाचं रक्षण करतात आणि शहीद होतात. 24-24, 25-25 वर्षाचे तरुण आज शहीद झालेले आहे. त्यांच्या विधवा पत्नींची आज जर व्यथा बघितली तर आम्ही म्हणतोय आम्ही कितीतरी आज सुखी आहोत की आज आपण इथं बसून नोकरी करतोय. 58 वर्ष रिटायर झाल्यानंतर मग मला भीक मागावी लागेल, परंतु आज त्या भगिनींना त्यांची दयनीय अवस्था म्हणजे भीक पण कोण देणार नाही त्यांना. एवढी वाईट अवस्था या शासनाने करून ठेवलेली आहे. त्यामुळे मला एकच सांगावं वाटेल, फक्त महाराष्ट्र राज्यापुरतेच नाही तर संपूर्ण देशाने याचा धडा घ्यावा आणि जुनी पेन्शन सर्वांना लागू करावी. आणि जे काही कंत्राटीकरण आज होऊ घातलेलं आहे, आपण आज पत्रकार आहात, या विरोधात सुद्धा आपण आवाज उठवावा. कारण आज संपूर्ण नोकऱ्या महाराष्ट्र शासन बंद करायला सुरुवात केलेली आहे. आज त्याने एक GR केलेला आहे, उद्या त्याचं कायद्यात रूपांतर होईल. कारण कायद्यात रूपांतर करायला यांचंच पाठबळ आहे आणि हे काही करून घेणार आणि उद्या अंबानी अदानीसारखे लोक श्रीमंत होणार, गडगंज होणार. आज त्यांच्या अब्जावधी आहे, त्याच्यापेक्षाही चौपट त्यांची मालमत्ता वाढणार आणि जो कर्मचारी आहे तो अगदी रसातळाला जाणार. आणि मित्र हो, हे जर मिटलं नाही तर एक वेळ अशी येणार की संपूर्ण
देशाला पुन्हा आंदोलन करावं लागेल. इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि 150 वर्ष राज्य आपल्यावर केलं. आपण 150 वर्ष आपल्याला त्यांचं गुलामगिरी नष्ट करण्यासाठी आपल्याला झगडावं लागतं. 150 वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तर मित्र आज आपण जर जागे झालो नाही तर येणाऱ्या बऱ्याचशा पिढ्या ह्या गुलामगिरीतच यांना आपलं जीवन व्यतीत करावं लागणार. त्यामुळे मला तुम्हालाही पत्रकार बंधूंना असं आवाहन करावं वाटतं की हे जे काही होऊ घातलेलं आहे, भविष्यात येणारे संकट आहे, आम्हाला जुनी पेन्शन द्या. त्याचबरोबर संपूर्ण नोकर भरती ही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रॅक्ट बेसवर न करता शासन कर्मचारी म्हणूनच करावी, एवढीच माझी विनंती आहे. मत देणार नाही जो पक्ष जुनी पेन्शन लागू करण्यासाठी प्रयत्न करेल किंवा लागू करेल त्या पक्षाला मी व माझा परिवार आयुष्यभर मतदान करेल. थाळी वाजवण्याचं आंदोलन सुरू आहे त्यांचं आणि कणकवलीमध्ये हे सर्व पंचायत समितीच्या आवारामध्ये आहे. एकच मिशन जुनी पेन्शन यासाठी आरोग्य कर्मचारी, कृषी कर्मचारी तसेच जे क्लिनिकल स्टाफ आहे, त्यानंतर कृषीवाले आहेत, हे सर्व कर्मचारी आता एकवटलेले आहेत आणि पेन्शन दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं त्यांनी थेट शासनाला आव्हान देखील केलेलं आहे. त्यामुळे आता त्यांचं हे आंदोलन तीव्र होताना दिसत आहे. शासन नेमकी काय भूमिका घेतं हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. खेड इथं रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासह शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी पक्षावर सातत्यानं होत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. विशेष म्हणजे या सभेत उद्धव ठाकरे यांच्या जुन्या सभेतील काही व्हिडिओ देखील स्क्रीनवर लावण्यात आले. उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार, नेते अजित पवार यांच्यावर टीका याआधी केली होती. या टीकेला केलेल्याचा उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ एकनाथ शिंदे यांच्या भाषणाआधी स्क्रीनवर लावण्यात आला. भाषणासाठी एकनाथ शिंदे तयार होते, ते उभेही राहिले. मात्र उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ सुरू झाल्यानं ते पुन्हा खुर्चीवर बसले. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ संपल्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. 35 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात. दुष्काळ कसा पडलेला आहे. पवार साहेबांना विनंती आहे, धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका. धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका. त्यांना जर का असं वाटत असेल की जनतेची स्मरणशक्ती फार अधुरी असते, एवढे अधू काय मेंदूची लोक महाराष्ट्रामध्ये नाही. काय मस्ती होती तुमची. हे सगळे जे पाप आहे ते तुम्हीच तुमच्या सातत्यपणाने झालेले सर. मुद्दामून मोर्चा काढताय ना, मी तर त्यांना सांगतो की जा फिरा प्रत्येक ठिकाणी. सिंचनाचे प्रकल्प तुमच्या दिवट्यांनी कसे अर्धवट पाडून टाकले, पैसे कसे गिळले हे जाऊन बघा, मुद्दामून बघा. हे पाप हे तुम्ही करून ठेवलेले आहात. मोर्चे कसले का. इतके वर्ष जेव्हा आम्ही फिरत होतो, पहिल्यांदा शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे म्हणून आपण सगळे फिरलो, मी स्वतः फिरलो, तेव्हा हेच तिकडे शेतकरी मंत्री होते, शेती मंत्री, कृषी मंत्री. काय केलं तुम्ही. 35 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात. दुष्काळ कसा. मी तुम्हाला पवार साहेब म्हणतो. भारतात काय म्हणायचे, महिन्याचं फोटो म्हणायचं, मी पवार साहेब म्हणतो. चुकलं म्हणू का त्यांच्यासारखं. कोणाला सांगता शिवसेनेची परंपरा काय तर म्हणे बाळासाहेब असलेल्या कानाखाली आवाज काढला असता. तुम्हाला काय अनुभव बाळासाहेब काढलेल्या कानाखाली आवाजचा. दुसऱ्या सांगायचं तरी ना. कशाला आमच्या गावाला एकत्र आहे. हे सरकार 2 वर्षात पडेल. कोकणाचा धंदा कधी सुरू केला. नाही ते कुडमुडी योगीची असतात ना, तसे लुडमुडी योगीची.
आमचं चांगलं चाललंय, हे पोपट घेऊन बसले. कोण तुमच्या पोपटाला विचारते? आणि पोपट आमचं ज्योतिष ठरवणार, आणि तुम्ही वाचून दाखवणार. उगाच काहीतरी बडबड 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 करायची. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. गेले 5 महिने सातत्यानं महामार्ग प्राधिकरणला सूचना देऊन देखील कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जुना पुतळा काढलेल्या जागेच्या ठिकाणी रस्त्याचं डांबरीकरण केलं जात नव्हतं. मात्र याबाबत वारंवार सूचना देऊनही दखल घेतली जात नसताना नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी या कामाकरिता स्वतः पुढाकार घेतलाय. स्वखर्चातून हे पॅचवर्क करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची प्रत्यक्षात कार्यवाही देखील केली. यावेळी नगराध्यक्ष समीर नलावडे, नगरसेवक अभिजित मुसळे, छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद पारकर, मंडळाचे पदाधिकारी आनंद पारकर, माजी सभापती बाळा जठार, निखिल आचरेकर, पंकज पेडणेकर, नवराज झेवणे, इब्राहिम शेगादी उपस्थित होते. कणकवली शहरातील हा जो रस्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील हा जो रस्ता आहे, हा इथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता आणि तो पुतळा ह्या बाजूच्या एका दुसऱ्या कडेला पुतळा स्थापन केल्यानंतर या चौकामध्ये हा जो खड्डा पडला होता आणि पॅचवर्क होता, तो वेळोवेळी कणकवलीकरांनी मागणी केली होती का हा भरून निघावा आणि येथे रस्ता प्लेन करण्यात यावा, रस्ता करण्यात यावा अशी मागणी केली होती. पण महामार्ग प्राधिकरणाने याच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केले. त्यामुळे बरेच इथे अपघात झालेले आहेत आणि हा तो पॅचवर्क आहे तो आता स्वतः कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या माध्यमातून करण्यात येतो. त्यांनी सांगितलेलं आहे की मी स्वतः स्वखर्चातून हा रस्ता करणार आहे असं सांगितलेलं. आणि आता हा जो रस्ता जो पॅच आपण बघतो यामुळे खूप अपघात झालेले आहेत. याचा काम हाती घेतलेला आहे आणि थोड्याच वेळात हे काम आता होणार आहे. पण
जो रस्ता जो होता इथे आणि त्या रस्त्यामुळे कणकवलीकरांना त्रास सहन करत लागला. आता काय परिस्थिती आहे ती नेमकी नगराध्यक्षाकडून जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण पाहिलं असाल की पुतळा स्थलांतरित झाल्यानंतर जवळजवळ आज 5.5-6 महिने होत आहेत आणि हायवे डिपार्टमेंटला वारंवार सांगून हा इथला सर्व्हिस रोडवरचा पॅच मारत नव्हते. म्हणजे अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे हे हायवे डिपार्टमेंट आहे असं मी म्हणेन, कारण वारंवार सांगून त्यांचं हे काम करत नव्हते. मग शेवटी मी स्वतः निर्णय घेतला की त्या दिवशीसुद्धा मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की जर हायवे डिपार्टमेंटने हे काम नाही केलं तर हल्लाबोल करू. पण मी सांगतो की आता मी म्हणजे त्यांना वारंवार सांगून ते ऐकत नाही आहेत म्हटल्यानंतर कुठेतरी आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. म्हणून मी हायवे डिपार्टमेंटला जे जमलं नाही ते मी स्वखर्चातून करतो आहे. माझं कणकवली नगरपंचायतच्या रस्त्याची कामं चालू आहेत. मी कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट केली की मला इथला पॅच मारून दे, तुझे काय पैसे होतील ते मी स्वतः देतो. आणि कॉन्ट्रॅक्टरने आता ते कामाला पण माणसं लावलेली आहेत. इथे थोडंसं कॉन्क्रीट घातलं होतं, ते कॉन्क्रीट काढून त्याच्यावर हॉट मिक्स चांगल्या पद्धतीने घातलं जाईल. कुठेतरी वाद नको, कुठेतरी शहरात शांतता राहिली पाहिजे. तुम्ही वारंवार बघा की मोटरसायकलवरून चालणारे वाहक असतील त्याच्यामुळे अपघात घडत होते. महिला गाडी चालवत आहेत, त्या महिलांना तेथे अडथळा होत होता, महिला इथे पडत होत्या, अनेक लोकांचा अपघात झाला. मग कुठेतरी आपणच निर्णय घेतला पाहिजे, कुठेतरी शांतता शहरात राहिली पाहिजे. म्हणून हायवे डिपार्टमेंट ऐकत नव्हतं, म्हणून हायवे डिपार्टमेंटच्या नाकावर टिचून मी स्वतःच्या पैशातून काम करतोय. कुठेतरी हायवे डिपार्टमेंट शिकेल की हे काय झाले. म्हणजे अशी परिस्थिती जर आमच्यासारख्यावर येत असेल तर हे किती लोक नालायकगिरी करतायत ते आपण या तुमच्या माध्यमातून तुम्ही हे दाखवू शकता. DBL बद्दल बोलूच नका. अनेक कामं शहरातली आहेत. उदाहरणार्थ आहे बघा, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पेट्रोल पंप, सर्व्हिस रोडची लाईटसुद्धा नाही आहे. ते सुद्धा मी त्यांना सांगितलं की सर्व्हिस रोडची लाईट एक तर ते सर्व्हिस रोड मला द्या, नगरपंचायतला द्या, आम्हाला द्या, आम्ही त्याची काळजी घेतो. तर तसंसुद्धा करत नाहीत. मी हे मला वाटतं गेल्या वर्षी मागितलं की सर्व्हिस रोड लाईट असतील, ब्रिज खालचा भाग असेल, नगरपालिकेला द्या. ते सुद्धा त्यांना जमत नाही. म्हणजे कामं DBL सोडा, DPL पेक्षा डिपार्टमेंटने ही कामं केली पाहिजे. डिपार्टमेंटला सुद्धा हे जमत नाही. त्याच्यामुळे हा निर्णय घेऊन आम्ही इथले स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाचे पार्कर वगैरे सगळे आहेत, त्यांनी सुद्धा मला सांगितलं काहीतरी तुम्ही निर्णय घ्या. म्हणून आज हा निर्णय घेऊन आम्ही हे पॅच मारतो. वेल यांनी फार हलगर्जीपणा केला या रस्त्याच्या पॅचवर्कच्या बाबतीत आणि आम्ही सातत्याने माननीय नगराध्यक्ष साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत राहिलो आणि आज त्यांच्या याच्यामुळे मार्गदर्शकाने आज हे रस्ता पूर्ण होत आहे आणि त्यांच्या याच्यासाठी फार त्यांनी हे घेतलं, पाठपुरावा केला. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. डीएड बेरोजगार स्थानिकांना सेवेत सामावून घेण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरासमोर ठाकरे गटानं मोर्चा काढत आंदोलन केलं. सावंतवाडीतील दीपक केसरकर यांच्या घरासमोर हे आंदोलन युवा सेनेच्या वतीनं करण्यात आलं. युवा सेना जिल्हा प्रमुख वंदार शिरसाट, कुडाळ तालुका युवा सेना प्रमुख योगेश धुई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी दीपक केसरकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत त्यांची सुटका केली. विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. आदित्य साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ.
साथ हैं आदित्य साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे बीएडच्या उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे नोकरी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची नोकरी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची शिवसेना जिंदाबाद जे आमचे स्थानिक बीएड उमेदवार आहेत त्यांना या जिल्ह्यात नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत यासाठी आंदोलन होतं। जवळजवळ 850 ते 900 पदं आज शिक्षण विभागात रिक्त आहेत आणि स्थानिकांना नोकऱ्या नाहीत। तर बीएडचे जवळजवळ 800 ते 900 विद्यार्थी उमेदवाराचा आपल्या जिल्ह्यात असताना देखील आज या नोकऱ्या भरल्या जात नाही। आमची मागणी अशी आहे की जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून जशा 2007ला ज्या भरती झाल्या आणि तिथे ज्या स्थानिकांना ज्या पद्धतीने नोकऱ्या मिळाल्या त्याच पद्धतीने यावेळी देखील अशा प्रकारच्या 2007 प्रमाणे जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून भरती व्हावी अशी आमची मागणी आहे। होय, निवेदन त्यांना दिलेलं आहे। सर्व जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी निवेदन दिलेलं आहे। जवळजवळ 450 शिक्षक आज जिल्ह्याबाहेर उद्या एप्रिलच्या अखेरीस जाणार आहे। जोपर्यंत आमच्या विद्यार्थ्यांना स्थानिक विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाहीत तोपर्यंत 450 जे जिल्हा अंतर्गत बदली आहेत ते आम्ही निश्चितच रोखण्यासाठी प्रयत्न करणार आहोत। शिवसेना नेहमी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल नेहमी स्थानिक भूमिपुत्रांच्या पाठीशी आहे आणि त्याच भूमिकेसाठी आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन निश्चितच पुढे चालू राहणार। जोपर्यंत आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार। पोलिसांनी जरी केले असेल तरी स्थानिक भूमिपुत्रांसाठी गुन्हे अंगावर घेण्याची आमची तयारी आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जुनी पेन्शन पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी गेले 7 दिवसांपासून सुरू असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा संप घेर मागे घेण्यात आलाय। राज्य सरकारसोबत बैठक पार पडल्यानंतर हा संप मागे घेण्यात येत असल्याचा निर्णय कर्मचारी संघटनेनं घेतलाय। सरकारनं 3 महिन्यांमध्ये हा प्रश्न तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय असंही कर्मचारी संघटनांनी म्हटलंय। त्यानंतर सिंधुदुर्गातली परिस्थिती काय आहे, हे कर्मचारी मंगळवारपासून कामावर हजर होणार आहेत का याचा आढावा घेतलाय कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। पाहूया। महाराष्ट्रामध्ये सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता। आपल्या जुन्या पेन्शनसाठी संप पुकारला, तो आता संप मुख्यमंत्र्यांच्या चर्चेअंती मागे घेतला अशी माहिती हाती येत आहे। सिंधुदुर्गात देखील मोठ्या संख्येने सर्वच कर्मचारी होते ते या संपामध्ये सहभागी झाले होते। आपल्यासोबत या संघटनेचे जे महत्त्वाचे योगदान देणारे आहेत सूर्यकांत वारंग साहेब आपले। साहेब, आज हा संप मागे घेतला आहे, मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे, काय नेमकी आश्वासन दिले मुख्यमंत्री? प्रथमतः आम्ही 14 मार्च पासून जो संप या ठिकाणी केला, पूर्ण जिल्हाभरातल्या आणि राज्यभरातल्या सर्व संपकरी आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी अत्यंत 100% संप यशस्वी केल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो। आणि मुख्यमंत्र्यांनी आज राज्य संघटनेशी आमच्या चर्चा केली। चर्चेवरती त्यांनी जुनी पेन्शन योजना आहे ती मान्य केलेली आहे। त्यामध्ये किंबहुना जुन्या पेन्शनपेक्षा अधिकचा लाभ देण्याबाबतचं त्यांनी सूतोवाच केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर सदरचा संप आम्ही माघार घेतलेली आहे। त्या बाबतीत आम्ही स्थगिती दिलेली आहे संपाला। आम्ही हंगामी म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने जर यामध्ये कुठेतरी खोट आली तर आम्ही पूर्वलक्षी प्रभावाने पुन्हा हा संप करणार आहोत। काय तुम्हाला आश्वासन दिले? मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं तत्व मान्य केलं, किंबहुना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा अधिकचा आर्थिक फायदा देण्याचंही त्यांनी मान्य केलेलं आहे। आता हा संप मिटतो आहे का? उद्यापासून सर्व कर्मचारी कामावर रुजू होतील? राज्य संघटनेच्या आदेशानुसार सगळे कर्मचारी संपावर गेलेले होते, त्यामुळे राज्य संघटनेच्या आदेशानुसार राज्य संघटनेने तसं आवाहन केलंय, त्यामुळे उद्यापासून सगळी कार्यालय सुरू होतील, सगळे कर्मचारी अधिकारी कामावर हजर होणार आहेत। जर सरकारने याच्यात कुठलीही कटुता किंवा संपाबद्दल काही नाराजी व्यक्त केली, संप बद्दल काही अजून चर्चा नाही केली तर आपलं काय भूमिका असेल पुढे? शासनाने मुख्यमंत्र्यांनी जे अर्थी मान्य केलंय त्यामुळे सरकारने ते मान्य केल्यासारखं आहे, त्यामुळे सरकारला हे द्यावंच लागणार आहे। सरकारने या 7 दिवसातल्या आम्ही एकंदर जी संपाची परिस्थिती होती ती शासनाला त्याची पूर्ण जाणीव झालेली आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागणार आहे। तरीही शासनाने जर याबाबतीत कोणती कुचराई केलीच तर आम्ही हा संप स्थगित केलेला आहे, तो पूर्वलक्षी प्रभावाने पुन्हा आहे त्याच स्टेजवरून पुन्हा सुरू करणार आहोत। निश्चितच हे होते वारंग यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला
जे सरकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, आपला संप आता आम्ही मागे घेत आहोत, आपण जुनी पेन्शन आहे ती लागू करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण जर आश्वासनामध्ये कुठलीही कुचराई झाली तर आपण संप पुन्हा चालू करू असं त्यांनी सांगितलं आहे. एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सर्व जे कर्मचारी होते, मग ते तलाठी असेल, ग्रामसेवक असतील, पोलीस असतील, आरोग्य असतील, कृषी विभाग असेल किंवा सर्वच पंचायत समिती, तहसील विभाग, नगरपंचायत असेल किंवा अन्य ज्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या या संपामध्ये सहभागी होते आणि त्यामुळे बहुसंख्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी शासकीय कार्यालय होती ती ठप्प झाली होती आणि आज हा संप एकंदरीत आज स्थगित झाल्यामुळे उद्यापासून ही कार्यालय सुरू होतील असं देखील या वारंग यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एक सर्वसामान्यांना दिलासा म्हणावा लागेल. संप संदर्भात सकारात्मक चर्चा करून मुख्यमंत्र्यांनी एक सर्वसामान्य जनतेला न्याय दिलावा असंच म्हणावं लागेल. उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. हल्लीचा महागाईचा जमाना. कुठलीही लहान सहान वस्तू खरेदी करायची म्हटली तरी किशाला कात्री बसतेच. मात्र कणकवलीतील नामवंत राज मोबाईल शॉपीनं ग्राहकांसाठी भन्नाट ऑफर दिली होती. केवळ ₹1 हटके मोबाईल खरेदी करण्याची. विश्वास बसत नसेल ना, पण हे खरंय. हो, केवळ ₹1 मोबाईल खरेदी करण्याची ही स्पेशल ऑफर ग्राहकांसाठी खुली करण्यात आली होती. या स्पेशल ऑफरसाठी ग्राहकांची तुफान गर्दी शॉपीमध्ये पाहायला मिळाली. सकाळपासूनच कव्हर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. ही ऑफर ग्राहकांच्या पसंतीस उतरली. आपल्या ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यासोबतच अशा भन्नाट ऑफरसाठी राज मोबाईलची ख्याती आहे. त्यांच्या या ऑफर कायमच चर्चेचा विषय ठरतात. अशाच विविध प्रकारच्या ऑफर्स यापुढेही आपल्याकडे ठेवणार असल्याचं राज मोबाईल शॉपचे मालक संतोष अंधारी आणि संदेश राणे यांनी सांगितलंय. राज मोबाईलच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही ₹1मध्ये मोबाईल कव्हर जी ऑफर काढली त्या ऑफरचा ग्राहकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्याचा चांगल्या प्रकारे लोकांनी फायदा करून घेतला आहे. तसेच आमच्या गुढीपाडव्याच्या भरपूर अजून ऑफर्स आहेत. 0 डाऊन पेमेंटवरती मोबाईल मिळतोय. स्मार्ट टीव्हीला 0 डाऊन पेमेंट होते. तसेच स्मार्ट वॉच आहेत. मोबाईलला एक्सचेंज ऑफर आहेत. तसेच प्रत्येक मोबाईलला कॅशबॅक ऑफर आहेत. अशा अनेक ऑफर्स आम्ही गुढीपाडव्यानिमित्त ग्राहकांना देत आहोत. त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. पेन्शनचं मिशन संपलं, संप मागे. नगराध्यक्ष समीर नलावडेंचा दिलदारपणा, स्वखर्चातून सर्व्हिस रोडचं पॅचवर. आणि मंत्री केसरकरांच्या घरासमोर ठाकरे गटाचा मोर्चा, पोलिसांनी घेतलं ताब्यात. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.